नमस्कार, स्वादिष्ट मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत मटरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर इथे मी घेतला 1 कप मैदा, 1/2 चमचा ओवा, 1/2 चमचा जिरं, 4 ते 5 मिरी दाणे आणि थोडीशी कसुरी मेथी. आता इथे मटरी बनवण्यासाठी सर्वात आधी आपण काय करूया, हे मी छोटा 1/2 चमचा जिरं घेतले आणि तेवढाच ओवा मिरं घेतले, ते आपण तिन्ही जाडसर असं ठेचून घेऊया. आता इथे मी गॅसवर कढई ठेवली आणि आपण 5 चमचे मोहनासाठी तेल गरम करणार आहोत. आता हे तेल आपल्याला छान कडकडीत असं करून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता, हे मी जिरं आणि ओवा असं जाडसर कुटून घेतलेलं आहे आणि मिरी. तर हे आपण मिक्स करूया. तर ही कसुरी मेथी थोडीशी हातावर चुरडून आपण या मैद्यात टाकूया. तुमच्याकडे जर असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी चालेल. कसुरी मेथीने छान वास येतो आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. आणि बेकिंग पावडर, ही बेकिंग पावडर पण असेल तरच टाका, नाही टाकली तरी चालेल. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता आपले तेल छान कडक असं झालंय गरम, ते आपण टाकूया. चमच्याने मिक्स करूया. खायलाही मटरी खूप छान लागते आणि कुरकुरीत पण जास्त दिवस राहते, 10 ते 12 दिवस आरामात छान अशी राहू शकते. आता हे आपण हाताने छान मिक्स करूया. आता हे छान मिक्स करून झालेलं आहे, हे बघा मोहन आपलं बरोबर झालेलं आहे. आता आपण याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला फक्त असं मिक्स करायचं आहे, कणकेसारखं जास्त मळायचं नाही, घट्ट असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. छान असं कडक आपल्याला पीठ हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं छान मळून झालेलं आहे, मळून म्हणजे पण फक्त मिक्स केलं आहे, जास्त असं मळलं नाही. तर हे ते बघू शकता तुम्ही कसं कठीण पीठ आपण हे मळून घेतलं आहे. तर हे आपण पीठ 10 मिनिटासाठी झाकून ठेवून देऊया. आता या पिठाला 10 मिनिटं झालेली आहेत, आपण बघूया. आणि हे आपण कठीण असं पीठ मळलं होतं, आता हे थोडंसं छान नरम झालं आहे. अजून थोडं आपण त्याला असं मिक्स करून घेऊया. आता याचे आपण 2 गोळे करूया, एकसारखे असे 2 गोळे केलेले आहेत, एक ठेवून देऊया आणि हा आपण आता लाटूया. आता इथे दुसरीकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर आपण ही मटरी लाटून घेऊ. आता ही मटरी आपण याची आपण पोळी लाटणार आहोत, पातळ अशी
याची चपाती बनवायची आहे. इथे बघू शकता तुम्ही खूप अशी पातळ आपली चपाती लाटून झालेली आहे. अजून थोडी आपण तिला पातळ करूया. आता ही आपली लाटून झालेली आहे तर आपण ही साईडच्या कढाईत ते कापूया. तर इथे मी काट्याचा चमचा घेतलेला आहे. याने आपण याच्यावर टोचे मारून घेऊया. ही मटरी आपली फुगू नये त्यासाठी आपण ही असे काट्याच्या चमच्याने टोचून घेऊया. आता इथे आपण थोड्याशा रुंद अशा पट्ट्या आपण कापून घेऊ. आणि मधून फक्त आपण एकच साईड आपण कापून घ्यायचे. आता तेल गरम झालंय का ते बघूया आपण. ते आपलं तेल पण छान गरम झालंय. आता आपण गॅस मिडियम ठेवायचा आहे. आता ही मटरी आपण तळूया. आता हे कढईत जेवढे बसतील तेवढे आपण तळून घेऊया. एक दोन मिनिटांनी याला आपण पलटी करूया. तोपर्यंत असेच राहून द्यायचे आहे. तर एक दोन मिनिटांनी आपण या पलटी करूया. छान अशा क्रिस्पी झाल्या की सोनेरी कलर आला की आपण या काढून घेऊया. या मटरी नाही मटरी तळताना गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे. आणि छान गुलाबी रंगावर मटरी आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि ही मटरी चहा बरोबर खूप छान आणि कुरकुरीत लागते. आणि तुम्ही अशीही खाऊ शकता. तर ती मटरी आपली तळून छान सोनेरी होईपर्यंत आपण ही दुसरी चपाती लाटून घेऊया. तर ही आपली मटरी छान कुरकुरीत अशी तळून झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. अशीच आपण सगळी मटरी बनवून तळून घेऊया. हे पण मटरी छान गुलाबी अशी झाली. आपण काढून घेऊया. मटरी आपली छान क्रिस्पी कुरकुरीत अशी तळून झालेली आहे. करून बघा, नक्की आवडेल. आणि स्वादिष्ट मराठी रेसिपीला सबस्क्राईब करा.
धन्यवाद।